लोकसभा निवडणुकीसाठी ठाकरे गटाकडून उमेदवार चाचपणी आता सुरू झालेली आहे। विभागवार बैठकांचं सत्र ही सुरू झालंय आणि आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांनी दक्षिण मुंबई लोकसभेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली। सर्व पदाधिकाऱ्यांना हजर राहण्याचे आदेश यामध्ये देण्यात आले। तर रविवारी ईशान्य मुंबई लोकसभा मतदार संघाची पदाधिकाऱ्यांची ठाकरेंसोबत एक बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीसाठी घाटकोपर पूर्व आणि पश्चिम तसेच मानखुर्द मतदार संघातील पदाधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत। तिकडे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदार संघामध्ये ठाकरे गट अमोल कीर्तिकर यांना मैदानामध्ये उतरवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली। उत्तर पश्चिम मतदार संघामध्ये अमोल कीर्तिकर यांना साथ द्या असे निर्देश ठाकरेंनी कालच्या बैठकीत दिल्याचं कळतंय। त्यामुळे या मतदार संघामध्ये बाप विरुद्ध बेटा असा सामना रंगू शकतो। त्यामुळे उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये गजानन कीर्तिकर हे खासदार असून ते सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत। तर त्यांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर हे मात्र ठाकरे यांच्या सोबत असून ते आदित्य ठाकरे यांच्या विश्वासातले मानले जातात। उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये ठाकरेंचे 6 पैकी 3 आमदार असून जवळपास 10 नगरसेवक आहेत। त्यामुळे अमोल कीर्तिकर यांचं पारडं जड मानलं जात आहे। या संदर्भातली अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी रश्मी पुराणिक जोडल्या गेलेल्या आहेत। रश्मी, आपण पाहतोय ठाकरे गट आता अमोल कीर्तिकर यांना मैदानात उतरवणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती सूत्रांनी दिली। कशी आता रणनीती आखली जाते ठाकरे गटाकडून? काही तांत्रिक अडचणीमुळे आपला आवाज पोहोचू शकत नाही। दरम्यान विभाग प्रमुखांच्या नेतृत्वामध्ये ही रणनीती कशी केली जाते आपण पाहतोय। माजी नगरसेवकांना विभाग प्रमुखांच्या नेतृत्वामध्ये स्थानिक पातळीवर बैठका या घेण्यात येतील आणि माजी नगरसेवकांना पक्ष नेतृत्व आणि नेत्यांकडून विश्वासात घेतलं जाईल। तसंच त्यांचं म्हणणं मांडण्याची बैठकीमध्ये संधी देखील दिली जाईल आणि मुंबईमध्ये शिंदे फडणवीस सरकारच्या कामांवर विशेष लक्ष ठेवलं जाईल आणि खासदारांच्या जागेवर तगडा उमेदवार शिंदे गटाच्या विरोधात उभा केला जाईल। सुप्रीम कोर्टाचा निकाल लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जातील। तसंच महत्त्वाच्या मुद्द्यांची प्रत स्थानिकांपर्यंत पोहोचवली जाईल। मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गट अमोल कीर्तिकर यांना मैदानामध्ये उतरवणार असल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे। त्यामुळे उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये अमोल कीर्तिकर यांना साथ द्या असे निर्देश ठाकरेंनी कालच्या बैठकीत दिल्याचं सध्या समजतंय।